नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण एकंदर नाटक सुचतं कसं, ते लिहिताना काय भान ठेवावं लागतं, रंगमंचाचं भान असणं किती आवश्यक आहे, त्याच्यामधले संवादांना महत्त्व द्यावं किती, घटनांना किती महत्त्व द्यावं, याबद्दल भडकमकरांच्याकडून माहिती घेतली. मला तुम्हाला या अनुषंगाने एक प्रश्न विचारतो की विवा शिरवाडकर एकदा असं म्हणाले होते की माझ्या मनामध्ये जे नाटक असतं ते कागदावरती येत नाही आणि माझ्या कागदावरती जे नाटक येतं ते नाटक माझ्या डोळ्यांना सादर होताना दिसत नाही. म्हणजे आपण A+B=B+C असं घेतलं तर ते A=C होतं. म्हणजे माझ्या मनात जे नाटक असतं ते सादरच होत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तुमचा अनुभव काय? मला असं वाटतं की ही एक अशी प्रोसेस आहे की म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की नाटक लिहिण्याच्या आधी ते 1000 वेळा तुम्ही मनाच्या रंगभूमीवरती पाहणं आवश्यक आहे. मग ते घडताना तुम्हाला जेव्हा नाटक दिसतं, स्वतःचंच नाटक, त्यावेळेला तुम्ही ते नाटक अधिकाधिक डिटेल प्रयोगशीलतेच्या प्रयोगाच्या अंगाने ते नाटक पाहायला लागतं आणि हे होतं. हे बऱ्याचदा होऊ शकतं. याचं कारण असं की नाटक लिहिणं म्हणजे लिहून होईपर्यंत तो एका माणसाची ॲक्टिव्हिटी किंवा एका माणसाची ती प्रक्रिया असते. एकदा ते नाटक दिग्दर्शकाच्या आणि टीमच्या हातात गेलं की त्याला अनेक हात लागत असतात आणि अनेक जणं ते नाटक हे करत असतात. त्यामुळे गंमत अशी होते की कविता किंवा कादंबरीच्या फॉर्मचं कसं होतं की मी ते एकटा लिहिणार आणि वाचणारा एकटा वाचत असतो, पण नाटक हे लिहितानापर्यंत एकटा असतो आणि नंतर समूहाने सादर होतं आणि समूहाने बघितलं जातं. त्यामुळे जिथे समूह होतो आणि समूहाच्या हातामध्ये आपली कलाकृती गेल्यानंतर त्या प्रत्येक समूहाचं कॉन्ट्रीब्युशन त्याच्यामध्ये असतं. तो आपापल्या पद्धतीने ते फुलवण्याचा आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे, आणि हे नाटक बघत असताना स्वतःच्या डोळ्यासमोर बघत असताना हे मी व्हिज्युअल केलेलं नसल्यामुळे कदाचित असा फरक पडू शकतो. अनेकदा असं होऊ शकतं की तुम्ही नाटक लिहित असताना घर किंवा बाग किंवा स्टेशन हे जे तुम्ही स्वतःच्या डोळ्यासमोर बघत असता त्याच्यापेक्षा वेगळं व्हिज्युअल दिग्दर्शक उभं करत असतो आणि मग तुम्हाला असं वाटायला लागतं की अरे माझ्या डोळ्यासमोर तर असं दिसत होतं आणि हे काहीतरी वेगळं आहे. अशा वेळेला मला असं वाटतं की ती अडचण येण्याची शक्यता आहे आणि म्हणून मला असं वाटतं की लेखकांनी सुद्धा एका वेगळ्या व्हिज्युअलचा अनुभव घ्यायला मनापासून तयार राहायला पाहिजे. ते झालं तर मग अशा पद्धतीची अडचण येणार नाही. पण असं होऊ शकतं की तुम्ही एका पद्धतीने नाटकाचं व्हिज्युअल केलेलं असतं आणि पाहताना ते खूप चांगलंही होतं, कधीकधी त्यापर्यंत ते पोचतही नाही. असे दोन्ही अनुभव तुम्हाला येऊ शकतात. बरं अभिराम, मला सांगा की तुम्ही चित्रपटामध्ये कथा लिहिल्या, पटकथा लिहिल्या, संवाद लिहिले. बरोबर. नाटकाचे संवाद आणि चित्रपटाचे संवाद याच्यात काही फरक असतो का? अभिनयामध्ये असतो, मीडियम बदलतं त्याच्यामुळे अभिनयामध्ये फरक असतो. बरोबर. संवादामध्ये असतो. संवादामध्ये काय होतं की नाटककाराची बरीचशी भिस्त ही संवादांवर असते आणि चित्रपट लिहित असताना तुम्हाला व्हिज्युअल्सचा इतका मोठा परिणाम असतो किंवा इतका मोठा सपोर्ट असतो की तुम्हाला अनेक गोष्टी या नाही सांगितल्या किंवा नाही व्यक्त केल्या तरी चालू शकतात, पण नाटकामध्ये त्या मुद्दामून तुम्हाला व्यक्त करायला लागतात. कारण नाटकाची फ्रेम ही स्टॅटिक असते आणि फ्रेम स्टॅटिक असल्यामुळे माणसं हलत असतात आणि बोलत असतात, पण त्यामुळे अत्यंत छोट्या छोट्या अशा गोष्टींपर्यंत कॅमेरा पोचू शकतो की ज्या म्हणजे एखाद्या माणसाची अस्वस्थता जर दाखवायची असेल तर एखादा दिग्दर्शक फक्त हाताच्या बोटांची हालचाल करून त्याची अस्वस्थता दाखवू शकतो किंवा डोळ्यातल्या भावांमुळे. इतक्या खोलवर नाटकाचा प्रेक्षक जाऊ शकत नाही. कारण परत कसं असतं की चित्रपटामध्ये बाल्कनीमध्ये बसलेल्या प्रेक्षकाला आणि पहिल्या रांगेत बसलेल्या प्रेक्षकाला सुद्धा ते सारख्या पद्धतीचीच फ्रेम दिसत असते. नाटकामध्ये तो भाग नसतो. नाटकामध्ये बाल्कनीत बसणाऱ्या प्रेक्षकाला नाटक वेगळ्या पद्धतीने दिसत असतं, पहिल्या रांगेत बसलेल्या ते वेगळ्या पद्धतीने दिसत असतं. हे असल्यामुळे कुठेतरी मला असं वाटतं की व्हिज्युअल्सवरती नाटकाच्या नेहमीच मर्यादा येतात. त्याच्यातनं आपण इंटिमेट थिएटर पण करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे प्रेक्षकांच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न केला. कमी प्रेक्षक असतील त्यांना जास्तीत जास्त जवळून ते नाटक पाहता येईल आणि मग खूपशा गोष्टी आपल्याला टाळता येतील असाही विचार करायचा हे केला. पण मला असं वाटतं की नाटकामध्ये डायलॉग्सची अडचण होते असं म्हणण्यापेक्षा डायलॉग्स हे जास्तीत जास्त तुम्ही किती ताकदीने आणि ते एक शस्त्र आहे अशा पद्धतीने कसे वापरले जाऊ शकतात याचा विचार केला तर मला असं वाटतं की ते अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. फरक असणारच आहे नाटकाच्या आणि चित्रपटांच्या डायलॉगमध्ये की या सगळ्या गोष्टीमध्ये. कारण शेवटी आपल्याकडे तरी नाटकामध्ये शब्द हे प्रधान राहिलेले आहेत आणि त्यामुळे शब्दांचा जो काही परिणाम आहे आणि त्यामुळे नाटककाराची जबाबदारीसुद्धा अशी वाढते की तुम्ही बिटवीन द लाईन्स किंवा एक शब्द
किती गोष्टी व्यक्त करू शकतो. म्हणजे ऑस्कर वाईल्ड नेहमी असं म्हणतो की प्रत्येक संवाद हे एक राजकारणच असतं, प्रत्येक नातं हे एक राजकारण असतं आणि प्रत्येक संवाद हाही एक राजकारण असतं. म्हणजे याचा अर्थ काय, तर राजकारणाचा की त्याच्या आत छुपं काही बरंचसं दडलेलं असतं आणि त्याचे तर या छुप्या दडलेल्या पॅकेज सकट जर तुमचे शब्द लोकांपर्यंत येत गेले तर बघणाऱ्या प्रेक्षकाला सुद्धा त्यातनं वेगवेगळे अर्थ मिळू शकतात आणि अशा पद्धतीचा संवाद हा नाटकामध्ये फार महत्त्वाचा ठरतो असं मला वाटतं. म्हणजे तुमच्याच आता देहभान नाटकावरती सिनेमा काढायचा ठरला तर तुम्हाला संवाद बदलावे लागतील. संवाद बदलावे लागतील, मला पूर्ण रचना सुद्धा बदलावी लागेल. अच्छा. कारण खूपशा गोष्टी अशा आहेत की ज्या मला केवळ व्हिज्युअल्सच्या साह्याने दाखवता येतील. त्यामुळे सिनेमाचा तो फार मोठा परिणाम आहे. अच्छा अच्छा अच्छा. आता आपण बालगंधर्वकडे येऊ की बालगंधर्व चित्रपट आल्यानंतर त्याच्यावर खूप वाद झाले. हो हो. ते म्हणजे बालगंधर्वांचा खरा इतिहास दाखवला नाही, त्याचं खरं चरित्र हे नव्हतं, त्याच्यापासून ते वेशभूषा, त्याचा अनुक्रम, हे सगळ्या वाद झाले. त्या वादात शिरायला नको. बरोबर. पण बालगंधर्वासारखा चित्रपट करायचा आणि त्याच्यासाठी कथा, पटकथा आणि संवाद लिहायचे, याच्यासाठी एक लेखक म्हणून तुम्ही त्याच्यावरती काम कसं केलं? मुळात सुबोध भावेनी ही कल्पना माझ्या डोक्यात भरवली की अभिराम आपण एक बालगंधर्वांवर सिनेमा करूयात. त्या मी त्याला म्हटलं की अरे आपले सिनेमा 40-60 लाखात 1 कोटीमध्ये होतात, बालगंधर्व कसे आपल्याला झेपणार आहेत? कारण व्हिज्युअल ट्रीट हे बालगंधर्वांचं हे होतं किंवा सौंदर्य बालगंधर्वांचं म्हणजे ज्याला आपण भपकेपणा आपण म्हणणार नाही पण रिचनेस, ग्रँजर हे बालगंधर्वांचं अगदी नाटकाचं एक फार बलस्थान होतं. ते आपण या 40 आणि 60 लाखामध्ये कसं आणणार? तुम्हाला ते मला माहिती नाही, आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यांनी जवळजवळ 20 एक पुस्तकं माझ्या घरी आणून टाकली बालगंधर्वांच्यावरची. त्यावेळेला मी बालगंधर्वांच्यावरती जे जे लिहिलं गेलं त्यात तो शब्दनशब्द वाचून काढला अगदी, की बालगंधर्वांच्या घेतलेल्या त्रोटक मुलाखतींपासून ते वसंत शांताराम देसाईंनी त्यांच्या लिहिलेल्या चरित्रापर्यंत, आनंद सामंतांच्या वगैरे, हे सगळं वाचून काढलं. आणि बालगंधर्वांना भेटलेली माणसं, त्यांच्या हयातीत भेटलेली माणसं होती, पण बालगंधर्वांचा बहारीचा काळ पाहिलेलं कुणीच नव्हतं. म्हणजे बाबासाहेब पुरंदरेंनी सुद्धा बालगंधर्वांना जेव्हा लहान असताना पाहिलं तेव्हा ते विकलांगच झालेले होते. पण या सगळ्यामधनं तुकड्या तुकड्यातनं त्यांच्याबद्दलच्या आख्यायिका, त्यांच्याबद्दलची मांडे, या सगळ्यातनं जे बालगंधर्व मला सापडत गेले ना ते गंधर्व आम्ही मांडले. कारण आमचं म्हणजे ते हे करत असताना आणि आमचं हे होतं की आम्हाला तो दैदिप्यमान इतिहास मांडायचा आहे. आणि तो मांडत असताना म्हणजे अनेकांचं म्हणणं असतं तुम्ही त्यांची विपन्नावस्था का दाखवली नाही, तर आमचं म्हणणं असं असतं की आम्हाला तो गोल्डन पिरियडच दाखवायचा होता. बाहेर पडताना माणसाच्या मनामध्ये प्रेक्षकांना वाटलं पाहिजे अरे आपण या इतिहासाच्या, या परंपरेचे एक घटक आहोत आणि त्यांच्या डोळ्यात हलकंसं पाणी आलं पाहिजे अभिमानाने. हे आमच्या सिनेमाचं ध्येय असल्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या. बरं, गंधर्वांची कारकीर्द इतकी मोठी होती की त्यांच्या आयुष्यामध्ये इतकी माणसं आली होती, त्या सगळ्या माणसांचं हे करत बसलो असतो तर मग ते पट किती तासांचा तो चित्रपट झाला असता. त्यामुळे आम्हाला त्या काही मर्यादा होता. पण या मर्यादा प्रत्येक चरित्रपटाला येतात. अगदी गांधींच्या सुद्धा चित्रपटाला या मर्यादा आलेल्याच आहेत. गांधींच्या चित्रपटामध्ये जर आंबेडकरांचं प्रमाण पाहिलं आणि सुभाषचंद्रांचं प्रमाण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की त्या आपल्याला ते कात्री लावावी लागते त्या सगळ्या ह्याला. पण गमतीचा भाग असा झाला की हे सगळं केल्यानंतरही माझ्या मनामध्ये गंधर्व उरले होते आणि मला असं वाटत होतं की आपण पूर्णांशाने व्यक्त झालेलो नाही आहोत की त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि मग मी विचार सुरू केला आणि मग माझ्या असं लक्षात यायला लागलं की गंधर्वांच्या व्यक्तिमत्वातली जी कॉम्प्लेक्सिटी आहे ती कॉम्प्लेक्सिटी या सगळ्या दैदिप्यमान गोल्डन पिरियड दाखवण्याच्यामध्ये कुठेतरी मिस होण्याची शक्यता आहे. आणि त्यांचं आणि गोहरबाईंचं जे सहजीवन होतं तोही खूप म्हणजे माझ्या मते की मराठीतली एक अत्युत्कृष्ट अशी लव्ह स्टोरी असं त्याला आपण मानलं पाहिजे त्या सगळ्या प्रकाराला. तर ते सगळं मांडायला हवं. आणि मग तेवढ्याच मला माझगावकरांनी ह्याचे दिलीप माझगावकर राजहंस प्रकाशनचे त्यांनी मला असं म्हटलं की अरे तू चरित्र लिहिशील का गंधर्वांवर? म्हटलं मी चरित्र लिहिणार नाही, कारण चरित्र म्हटलं की परत ती गौरवगाथा आली. मला त्यांची कादंबरी लिहायची आहे गंधर्वांच्यावरती, कारण मला या सगळ्या कॉम्प्लेक्सिटीचा एक धांडोळा घ्यायचा आहे, वेध घ्यायचा आहे. आणि मग मी गंधर्वांच्यावरती असा बालगंधर्व ही कादंबरी लिहिली की ज्याच्यामध्ये या सगळ्या कॉम्प्लेक्सिटी झाल्या, ज्याच्यामध्ये गंधर्वांच्या ज्याला आपण वैगुण्य म्हणू शकू किंवा गंधर्वांच्या स्वभावामधल्या मर्यादा असतील या सगळ्यांचा उहापोह करण्याचा मी प्रयत्न केला. त्यांच्या आणि गोहरबाईंच्या सहजीवनाचा आढावा घ्यायचा प्रयत्न केला आणि त्याच्यातनं एक सगळं ते व्यक्तिमत्व मी लोकांच्या समोर मांडलं. आणि तेव्हाही माझ्या असं लक्षात आलं हे सगळं केल्यानंतर सुद्धा गंधर्वांची माझ्या मनातली आणि वाचकांच्या मनातली उंची कुठेही कमी झाली नाही. कारण मुळात ते व्यक्तिमत्वच अशा पद्धतीचं होतं की त्या व्यक्तिमत्वामध्ये एक प्रकारची आसक्ती आणि विरक्ती याचा एक फार छान संगम होता. म्हणजे त्यांना एकीकडे सगळं ग्रँजर आवडायचं, म्हणजे जरीच्या सगळ्या साड्या शालू असले पाहिजेत, खरे दागिने असले पाहिजेत, गालीचे त्यांनी लाखाचे आणले होते. पण बाहेरच्या जगामध्ये हा माणूस एक हाफ पॅन्ट, एक सदरा आणि टोपी याच्यावरती असायचा, एकही दागिना अंगावर नाही.
म्हणजे रंगभूमीवरती हा माणूस अक्षरशः उधळपट्टी करणारा कलंदर कलाकार होता आणि बाहेरच्या जगामध्ये तो अत्यंत साध्या माणसासारखा राहणारा अत्यंत विरक्त असा माणूस होता. मला असं वाटायचं की हे काय आहे यांच्या व्यक्तिमत्वामधली, ही काय गडबड आहे. आणि मग त्याचा सगळा वेध घ्यायचा प्रयत्न करत करत मी शेवटपर्यंत गेलो आणि तिथे मला कुठेतरी बालगंधर्व सापडले असं मला वाटतं. पण त्याचे संवाद हे पिरियड पिक्चर होता तो. म्हणजे त्या काळामधले, त्या काळामध्ये जाऊन त्या काळामध्ये लोक काय उपमा वापरतील, त्या काळामध्ये लोक काय पद्धतीने व्यक्त होतील, बायकांचं व्यक्त होण्याचं बायका किती मोकळेपणाने व्यक्त होत असतील, या सगळ्या गोष्टींचा विचार पिरियड प्ले जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला म्हणजे तुम्ही स्वतः आधी त्या काळात जाणं फार आवश्यक असतं आणि मग तुम्हाला त्या काळाचं हे मांडता येतं की मग तुम्ही तो काळ मांडू शकता असं मला वाटतं. किती वेळ तुम्ही काम करत होता, किती महिने? तरी चित्रपटासाठी तरी एक म्हणजे वर्षभर तरी आम्ही त्या सगळ्या पाठीमागे काम करत होतो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर पुढचं वर्षभर मी कादंबरीसाठी घेतलं. त्यामुळे 2-2.5 वर्ष कादंबरी यायला लागली त्या सगळ्या प्रकारामध्ये. आणि एक म्हणजे एक लेखक म्हणून सगळ्यांच्या मनात एक नेहमी प्रश्न असतो की आपण अभिनयाची, आपण दिग्दर्शनाची अशी प्रशिक्षण शिबिरं घेतो आणि या शिबिरामधून तुम्हाला काय त्याच्याबद्दलची जास्ती माहिती मिळते आणि त्याच्यामुळं प्रशिक्षण हे नटाला, प्रशिक्षण हे दिग्दर्शकाला आवश्यक आहे असं आपण मानतो. नाट्यलेखनाचीही शिबिरं काही ठिकाणी चालतात. तर ह्या नाट्यलेखनाच्या शिबिरामध्ये कोणी जर का गेला तर तो पुढे नाटक लिहू शकेल का? सगळ्यात पहिली आणि गमतीची गोष्ट अशी आहे की भारतामध्ये म्हणजे अगदी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा सकट कुठेही नाट्यलेखनाचं प्रशिक्षण देणारा कोर्स नाही. म्हणजे NSD मध्ये नाट्य प्रशिक्षण, लेखनाचं प्रशिक्षणच नाही आहे. आणि आपल्याकडे त्या गोष्टीवरती फार विचारही झाला नाही, कारण आपल्याकडे मुळातच आपण असं मानलं आहे की कला ही आतून बाहेर येते. मुळात कलाकार असेल तर तो कलावंत, तो घडवला जाऊ शकत नाही. आणि पाश्चात्य देशामध्ये किंवा स्तानिस्लावस्की वगैरे रशिया या सगळ्या लोकांनी काय हे केलेलं आहे की मुळातल्या कलावंताला सुद्धा घडवावं लागतं, त्याला सुद्धा दिशा द्यावी लागते आणि त्याला सुद्धा घासून पुसून त्याला तयार करावं लागतं. आणि त्याची त्यांनी सगळी प्रोसेस हे केलेली आहे की त्याच्या शारीरिक क्षमता त्याच्या कशा आपण तयार करून घेऊ शकतो, त्याच्या मानसिक क्षमता कशा तयार करून घेऊ शकतो, त्याची संवेदनशीलता आपण कशी सांभाळू शकतो किंवा तिचा विचार करू शकतो, या सगळ्याचा अभ्यास करून त्यांनी अभिनय प्रशिक्षणाचे कोर्स त्या ठिकाणी डिझाईन केलेले आहेत. तसा कोर्स आपल्याकडे कुठेही लेखनाच्या बाबतीमध्ये झाले नाही. आता हळूहळू शिबिरं सगळी हे व्हायला लागलेत. मी सुद्धा काही शिबिरं घेतो. आता भोपाळला गेलो होतो मी, गुवाहाटीमध्ये शिबिरं घेतली या मध्ये. तर या सगळ्या शिबिरामध्ये मला असं वाटतं की अजूनही आमचं चाचपडणं चालू आहे की काय एक प्रोसेस तयार केली जाऊ शकते. याचं कारण असं नाटक लिहायचं असं म्हणणं म्हणजे समोरच्या नाटककाराची शक्यताच मारून टाकण्यासारखं. नाटक कसं लिहायचं हे मी जर म्हणजे अभिनयाच्या बाबतीमध्ये काय असतं की तुझं पोस्चर चुकीचं आहे ते तू सुधार, तुझ्या चालण्यामध्ये असं म्हणून त्याच्या शारीरिक गोष्टी आपण हे करू शकतो किंवा विचार करण्याच्या पद्धतीमध्ये या गोष्टी होऊ शकतात. पण मला असं वाटतं की लेखनामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे, तर याचा विचार जेव्हा मी त्या सगळ्या याच्यामध्ये शिबिरामध्ये करतो तेव्हा मला असं वाटतं की त्या माणसाच्या संवेदनशीलतेची त्याला ओळख पटली पाहिजे, ती संवेदनशीलता त्यांनी जपली पाहिजे, त्याच्यासाठी त्याला काय काय केलं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना त्याचा अनुभव, त्याचं जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन याला कुठेही धक्का लागता कामा नये. आणि हे करत असताना नाटकाची तंत्र, त्याची ओळख त्याला करून दिली पाहिजे की अशा शक्यता आहेत, या पद्धतीने लोकांनी नाटकं लिहिलेली आहेत, या पद्धतीने लोक व्यक्त झालेले आहेत. आता ही शक्यता अशी आहे, हा तू घेतलेले अनुभव आहेस आणि या सगळ्या गोष्टी आहेत आणि आता यातनं तुझं नाटक तुला निवडायचं आहे. इथपर्यंतच आपण त्याला नेऊन ठेवू शकतो असं मला वाटतं. परंतु इथपर्यंत नेऊन ठेवण्याची प्रक्रियासुद्धा आता हळूहळू आपण शोधायला लागलेलो आहोत आणि तो शोध चालू आहे. त्याच्या वेगवेगळ्या प्रयोगशाळा सुरू आहेत. एलकुंचवारांनी मध्यंतरी काही शिबिरं घेतली होती किंवा अशा पद्धतीने होऊ शकतं. तर त्याची अशी एक हे होऊ शकते की विविध लोकांनी लिहिलेली नाटकं त्या कार्यशाळेमध्ये आणायची, त्या कार्यशाळेमध्ये त्या नाटकांचं वाचन झालं पाहिजे आणि त्या नाटकांच्या वाचनामधनं लोकांनी त्याला सूचना केल्या पाहिजेत किंवा सांगितलं पाहिजे ही तुझी बलस्थानं आहेत, हे नाटक या ठिकाणी इतक्या चांगल्या पद्धतीने येत आहे, पण या ठिकाणी या नाटकाचा गोंधळ काहीतरी असा होतोय. मग वेगवेगळ्या दिग्दर्शकांनी ती नाटकं ऐकावीत आणि त्यांनी त्या नाटकाचा जो फॉर्म आहे तो हे करावा आणि अशा पद्धतीने सुद्धा एक हे होऊ शकतं. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आता आपण शोधतो की कशा पद्धतीने. पण मला निश्चितच असं वाटतं की नाटकाचं तंत्र, वेगवेगळ्या तंत्राची जर ओळख नाटककाराला झाली तर त्याला त्याचं नाटक चांगल्या पद्धतीने सापडायला आणि लवकर सापडायला मदत होऊ शकते.